पोरसकडे न्हयबाग ह्या मुखेल रस्त्याच्या वाठारात आसात आणि ह्या रस्त्याक पडलेले खड्डे आणि या खड्ड्यावयल्यान गाडयो कशा पद्धतीन आपले गाडयो फुडें व्हरता हे दिसून येता। ह्या पडलेल्या खड्ड्यात खंय रस्तो आसा आणि रस्ते सोदताना वाहन चालकांक कशा पद्धतीची कसरत करची पडटा हे दिसून येता। थळावे आमदार आणि भौशीक खात्याचे अधिकारी आणि लक्ष देऊन ह्या पडलेल्या खड्ड्यांचेर बेगोबेग दुरुस्त करची अशी थळाव्यांची मागणी आसा। हांव निवृत्ती शिरोडकर, गोमंतक TV खातीर।